एजेस फेडरल लाईफ इन्शुरन्स सादर करत आहे फॉरगॉटन जेम्स ऑफ इंडियन क्रिकेट. मी द्वारकानाथ संस्कृती. आज मी अशा एका क्रिकेटपटूबद्दल बोलणार आहे जो माझा ऑल टाइम फेवरेट आहे. म्हणजे पहिला आवडता क्रिकेटपटू कोण, माझ्या देव्हाऱ्यातला पहिला देव कुठला, तर त्याचं नाव मला घ्यायला लागेल. कोण असेल? सर गारफील्ड सोबर्स? नाही. विव रिचर्ड्स? नाही. सुनील गावस्कर? नाही. सचिन तेंडुलकर? नाही, तो सुद्धा नाही. तो एक असा क्रिकेटपटू होता की ज्याची सरासरी फक्त 31 आहे. पण त्याच्या जर धावा नाही झाल्या ना तर मला त्या दिवशी जेवण जायचं नाही. त्याला त्याचे जे जवळचे मित्र आहेत ते त्याला जित्या म्हणत. बिशन बेदी त्याला LW असं म्हणायचा. त्याचा जन्म 1 एप्रिलला झाला, म्हणजे ऑन ऑल फुल्स डे. आणि त्याने सर गारफील्ड सोबर्स आणि इलिंगवर्थ यांना खऱ्या अर्थाने फूल केलं. तो कॅप्टन झाला आणि त्यांनी वेस्ट इंडिजमध्ये हरवलं. त्यावेळेला सोबर्स वेस्ट इंडिजचा कॅप्टन होता आणि इंग्लंडला इंग्लंडमध्ये हरवलं आणि सेट द थेम्स ऑन फायर वगैरे आपण असं म्हणू शकतो. केवळ 7 महिन्यात त्या वेस्ट इंडिजच्या विजयानंतर त्यावेळेला इलिंगवर्थला त्याने फूल बनवलं. यस, तो माझा लाडका क्रिकेटपटू अजित लक्ष्मण वाडेकर, बॉर्न ऑन ऑल फुल्स डे. तो आमच्या शिवाजी पार्कचा, त्यामुळे त्याला मी लहानपणापासून पाहिलेलं आहे. आणि साधारण 1962-63 पासून ते थेट 1972-73 पर्यंत त्यांनी अक्षरशः राशीने धावा टाकल्या भारतीय क्रिकेटमध्ये. लोकल क्रिकेटमध्ये किंवा रणजी ट्रॉफी, दुलीप ट्रॉफीमध्ये. त्या मानाने त्याला कसोटीत धावा करता आल्या नाहीत. पण अख्खं शिवाजी पार्क, अख्खी मुंबई त्याच्या प्रेमात होती. म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आता सचिन तेंडुलकर बॅटिंगला आला म्हटल्यानंतर स्टेडियम भरायचे, तसं अजित वाडेकरच्या बद्दल झालेलं आहे. आणि मी पाहिलं एकदा नाही 2दा. दुलीप ट्रॉफीची मॅच मुंबईला, त्यावेळेला काही TV नसायचा, कॉमेंट्री लागली, मुंबईची बॅटिंग किंवा वेस्ट झोनची बॅटिंग, अजित वाडेकर बॅटिंग करणार आहे म्हटल्यानंतर स्टेडियम फुल व्हायचा. इतकं प्रेम अजितवर होतं. आणि गंमत सांगतो तुम्हाला की त्या काळामध्ये मोसमाची सुरुवात झाली ना की पहिलं शतक हे इन्व्हॅरिएबली अजित वाडेकरचंच असायचं. त्याने राशीने टाकलेल्या धावानं हे आमचं अट्रॅक्शन नव्हतं. आमचं अट्रॅक्शन होतं त्याचा खेळ. इतका हँडसम दिसायचा आणि इतकी हँडसम बॅटिंग करायचा. म्हणजे तो जेव्हा पॅव्हिलियनमधून यायचाच ना त्यावेळेला त्याची जी चाल होती ना डौलदार, अशी थोडीशी थांबत थांबत, तीच ग्रेट होती. म्हणजे अजितची चाल आमच्या डोळ्यात अजूनही विसावलेली आहे. म्हणजे मी डोळे मिटले की माझ्यासमोर चालणारा अजित येतो. असा आरामात यायचा, आरामात स्टान्स घ्यायचा आणि मग ऑल राऊंड फटके मारायचा. म्हणजे ड्राईव्ह, स्क्वेअर कट, हुक, पुल, सगळे म्हणजे क्रिकेटमधला प्रत्येक फटका त्याने मारलेला आहे. आणि प्रत्येक फटका ग्रेसफुल. फार मोठी अशी बॅकलिफ्ट नव्हती, पंच करायचा तो. पण ते इतके सुंदर फटके जायचे की गवत सुद्धा रोमांचित होत असेल. रिची बेनॉसारख्या माणसाने त्याच्याबद्दल काय म्हटलंय तुम्हाला सांगतो. एका त्याच्या इनिंग नंतर रिची बेनॉ असं म्हणाला की बिलियर्ड टेबल्सवर जसं बॉल जातात ना तसे वाडेकर खेळताना चेंडू जातो. आणि रिची बेनॉ हा कुणाची उगीच स्तुती करणारा माणूस नव्हता. ज्या वेळेला गरज आहे तेव्हाच तो स्तुती करायचा. मी एकदा त्याच्या फलंदाजीच्या सौंदर्याबद्दल असं म्हटलं होतं की मला अजित वाडेकरही प्यारा आणि मधुबालाही आवडायचे. पण जर अजित वाडेकर बॅटिंग करत असेल आणि मला मधुबाला भेटायला आली तर मी मधुबालाला सांगेन, थांब, तिथे खुर्ची आहे, त्या खुर्चीवर बस. आधी मला अजित वाडेकरच्या बॅटिंगचं सौंदर्य डोळ्याने घटाघटा पिऊन दे आणि मग तुझं सौंदर्य मी डोळ्यात साठवून ठेवतो. इतका अजित आम्हाला आवडायचा आणि इतकी अजितची बॅटिंग सुंदर होती. गंमत पहा की अजित वाडेकर हा शाळेत क्रिकेट खेळलाच नाही. म्हणजे तो गल्लीत क्रिकेट खेळायचा, पण शाळेतला तो एक हुशार विद्यार्थी होता. 1956च्या सुमारास
त्याने मॅट्रिकमध्ये 78% मार्क मिळाले होते. त्यामुळे तो जवळपास 30त आलेला होता आणि गणितात 200 डोळ्यासमोर एक ॲम्बिशन होती, इंजिनिअर व्हायची. व्हिजिट-याला जायचं, इंजिनिअर व्हायचं आणि संपूर्ण आयुष्य एक इंजिनिअर म्हणून काढायचं. त्यासाठी तो एल्फिन्स्टन कॉलेजला गेला आणि तिथे एकदा आमचा बाळू गुप्ते, जो त्यावेळेला तिथे खेळायचा, त्याने एकदा अजितला विचारलं, "फील्डिंग करतोस का एका मॅचला? आम्ही प्लेयर शॉर्ट आहोत. ₹3 मिळतील." आणि त्या ₹3चं आकर्षण अजित वाडेकरला प्रचंड वाटलं. कारण त्या काळामध्ये म्हणजे साधारण 57-58 साली ₹3 खूप मोठे होते. ₹3 हा पॉकेट मनी असायचा, इतके मोठे होते ते. आणि अजित वाडेकर हो म्हणाला. मला असं वाटतं की मुंबई क्रिकेट आणि भारतीय क्रिकेट बाळू गुप्तेचे हे ऋण कधीही विसरणार नाही. सिरियस क्रिकेटमध्ये अजित वाडेकरचं ते पहिलं पाऊल होतं. तरी त्याच्या डोक्यात कुठेतरी इंजिनियर व्हायचं होतं. एल्फिन्स्टन कॉलेज त्याला वेळ देईना क्रिकेटसाठी म्हटल्यानंतर त्याने कॉलेज सोडलं, तो रुईयाला आला. आणि रुईयाला त्याला प्रॅक्टिकल्स वगैरे सगळं करायला मिळायला लागलं. पण तो नाही झाला इंजिनियर. तो MSc झाला. पण देशाला एक जगविख्यात आणि भारतीय क्रिकेटचा इतिहास बदलणारा कर्णधार मिळाला. ज्याने भारतीय क्रिकेट जागतिक नकाशावर आणलं. यार, why does everyone keep talking about the future? इतना डरते क्यों है लोग फ्यूचर से? टीचर ने बोला मैथ्स नहीं पढ़ोगे तो फ्यूचर कैसे बनाओगे? फ्रेंड्स कहते हैं हाइट शॉट मतलब नो फ्यूचर. फ्यूचर हाइट देख के आता है क्या? एनीवे, आई डिसाइडेड आई राइट विथ माई लेफ्ट बट आई विल बी अ राइट हैंडेड बॅट्समन. सबने बोला लेफ्टी है लेफ्टी रहे, फ्यूचर मत बिगाड़. पण मला हाच स्टान्स आवडतो. ग्रिप तो सही रहा, स्ट्रेट ड्राइव भी सही लगा, and I will get better at it. I will practice and practice and practice. I am not afraid of the future. Don't fear the future. Prepare for it. With a range of life insurance plans from AGS Federal Life Insurance. तिथून जी अजितची सुरुवात झाली ना, ती अशी मस्त सुरुवात होते. 58-59 साली तो पहिल्यांदा रणजी ट्रॉफी खेळला आणि त्यानंतर सलग 15 वर्ष विजेत्या मुंबई संघाचा तो मेंबर होता. म्हणजे पुढच्या 15 वर्षात मुंबई कधी हरली नाही आणि या 15 वर्षात त्यांनी घाऊकपणे धावा टाकल्या. एक 2-3 इनिंग्सबद्दल मी तुम्हाला सांगतो. एकदा सौराष्ट्रबरोबर मॅच होती. नियालचंद नावाचा एक त्यांचा एक अतिशय उत्कृष्ट गोलंदाज होता आणि तो विशेषतः मॅटिक विकेटवर फार घातक असायचा. 150च्या वर धावा केल्या अजितने आणि त्याच्याबरोबर त्याला 7 कोण देत होतं फरूक इंजिनियर. त्याच्या 25 धावा होत्या. तेव्हा ह्याच्या 100च्या पुढे गेल्या होत्या आणि फरूक इंजिनियर सुद्धा अटॅकिंग बॅट्समन. अजित तर अटॅकिंग होताच आणि त्यामुळेच तो आम्हाला आवडायचा. 1962 साली मुंबईचे जवळपास 6-7 खेळाडू हे वेस्ट इंडिजच्या दौऱ्यावर गेले होते आणि मुंबई फायनलला आली. फायनल कोणाबरोबर? राजस्थान बरोबर. राजस्थानमध्ये बॉलर्स कोण? सुभाष गुप्ते आणि विनू मंकड. पहिला बॉल सुभाष गुप्तेचा अजित वाडेकरच्या स्टंपवरून गेला आणि त्यानंतर अजित वाडेकरने त्यांना संधी दिली नाही. 235 धावा केल्या आणि मुंबई रणजी ट्रॉफी जिंकली. नंतर त्याने एकदा ईस्ट झोन बरोबर द्विशतक ठोकलं, पण त्याचं डोळ्यात साठवून ठेवलेलं एक त्रिशतक मी कधी विसरणार नाही. त्याचं पहिलं शतक होतं ते व्हॅर्सिटी सामन्यामध्ये. त्यावेळेला त्याने 323 धावा केल्या आणि त्याचा विक्रम पुढे सुनील गावस्करने 324 करून मोडला आणि त्या 323 धावा करताना समोर वासू परांजपे होता आणि वासू मला नेहमी सांगायचा की अरे माझं शतक मी कधीच विसरून गेलोय. माझ्या डोळ्यासमोर आहे ते 22 यार्डावरून पाहिलेलं अजितचं त्रिशतक. चौफेर फटकेबाजी करत होता तो. तशीच फटकेबाजी त्याने कर्नाटक विरुद्ध 1967 साली केली आणि 323 धावा केल्या. कोण असेल समोर? चंद्रा आणि प्रसन्न. आणि थोड्याशा फिरणाऱ्या खेळपट्टीवर त्याने अफलातून सुंदर बॅटिंग केली. म्हणजे फिरकी गोलंदाजी कशी खेळावी याचं प्रात्यक्षिक त्यांनी दाखवलं असं सुनील गावस्कर नेहमी म्हणतो. आणि सुनीलने मला एक किस्सा सांगितलेला आठवतो की अजित जेव्हा थकून यायचा तेव्हा सुनील पुढे सरसवायचा आणि त्याची पॅड्स काढायचा कारण तो थकलेला असायचा.
ही चमचेगिरी नव्हती आहे, हे प्रेम होतं अजितवरचं आणि अजितच्या बॅटिंगवरचं. प्रसन्न हा ऑफ स्पिनर, म्हणजे लोक असं म्हणतात की ऑफ स्पिनरला जर समोर लेफ्ट हँडेड बॅट्समन दिसला तर तो खुश असतो की आपल्याला विकेट मिळणार. पण अजित वाडेकर समोर आला की प्रसन्ना पॅव्हेलियनमध्ये जायचा असंही म्हटलं जायचं. अजित वाडेकरनी प्रसन्नाच्या गोलंदाजीवर इतका प्रहार केला आहे. त्याचं दुर्दैव असं होतं की त्याला कसोटीत संधी खूप उशिरा मिळाली. म्हणजे 61-62च्या सुमारास मिळाली असती ना तर अजित कुठच्या कुठे गेला असता. तुफान फॉर्मात होता त्यावेळेला आणि त्याचा कॉन्फिडन्स प्रचंड वाढला असता. त्याला संधी मिळाली 1967 साली वेस्ट इंडिज आली तेव्हा तो 27 वगैरे वर्षाचा होता. पण त्या संधीचा त्याने फायदा उठवला. पहिल्या टेस्टमध्ये तो काहीही करू शकला नाही. मला अजूनही लान्स गिब्सने त्याचा घेतलेला झेल आठवतोय आणि त्याने क्लाइव्ह लॉयडचा सोडलेला झेल. कारण अजित वाडेकर हा स्लिपमधला एक उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षक होता. म्हणजे स्लिपमधले अनेक क्षेत्ररक्षक मी पाहिले पण अजित वाडेकर हा वेगळाच होता. लोकल क्रिकेटमध्ये एकदा त्यांनी विकेट किपरच्या पायामधून झेल घेतल्या आणि त्यांनी जे झेल घेतलेत ना ते बरेचसे झेल अविस्मरणीय होते, पण तो झेल त्यांनी सोडला. पूर्वीच्या क्रिकेटपटूंचं एकमेकांचे नातं किती सुंदर होते याचा एक तुम्हाला मी किस्सा सांगतो. अजित वाडेकर त्याची पहिली टेस्ट मुंबईला खेळत होता आणि त्याच्याकडे जे बूट होतं ना ते थोडेसे फाटलेले होते. म्हणजे नवीन बूट घ्यायची ऐपत नव्हती असं नाही, पण ते लकी बूट होते म्हणून तो फाटलेल्या बुटाने खेळत होता. सर गारफील्ड सोबर्स या वेस्ट इंडिजच्या कॅप्टनने ते पाहिले की हा नवीन पोरगा फाटलेल्या शूजने खेळतोय. त्याला असं वाटलं की त्याच्याकडे शूज नाही. त्याने अजित वाडेकरचा पत्ता लिहून घेतला आणि सर गारफील्ड सोबर्स स्वतः शिवाजी पार्कला गेले, अजितच्या घरी गेले आणि त्याला त्यांनी नवीन शूज दिले. अजित त्यांना सांगू शकला नाही की ते शूज लकी आहे म्हणून मी घातले होते. पण एका मोठ्या क्रिकेटपटूने एका नवीन क्रिकेटपटूला शूज दिले, हीच केवढी मोठी ग्रेट गोष्ट आहे की जो त्याच्या रक्ताचा नव्हता, जो त्याच्या देशाचा सुद्धा नव्हता, किंबहुना तो प्रतिस्पर्धी होता. क्रिकेट त्यावेळेला हे असं खेळलं जायचं. मद्रासच्या कसोटीत म्हणजे त्याच्या चौथ्या डावात त्याने अप्रतिम अर्धशतक ठोकलं आणि तो संघात राहिला आणि मग तिथून त्याचं मार्गक्रमण कसोटीमधलं सुरूच राहिलं. भारतीय संघ 1967 साली इंग्लंडला गेला. तिन्ही सामन्यात पराभूत झाला, पण द मोस्ट सक्सेसफुल बॅट्समन ऑन द टूर वॉज अजित वाडेकर. तिन्ही कसोटीत त्याने अर्धशतकं ठोकली होती. एक पहिल्या कसोटीत म्हणजे लीड्सला तो 91 धावांवर बाद झाला. त्याचं शतक हुकलं आणि पुढे आयुष्यात त्याचं शतक हुकतच गेलं. म्हणजे 5-6 वेळा तरी तो 90त बाद झालेला आहे आणि त्याच्या नावावर फक्त एकच शतक त्यामुळे. पुढे त्याच्यानंतर मला आजही आठवते की तो ऑस्ट्रेलियन दौऱ्यावर गेला. ऑस्ट्रेलियन दौऱ्यावर त्याचं एक शतक हुकलं, 99 धावावर बाद झाला. आदल्या दिवशी 97 नॉट आउट होता, दुसऱ्या दिवशी 99वर तो बाद झाला. खूप खूप वाईट वाटलं. शेवटी ते शतक त्याला न्यूझीलंडमध्ये मिळालं जेव्हा त्याने 143 धावा केल्या आणि भारतीय संघाला कसोटी जिंकून दिली. आणखीन एक कसोटी त्यांनी न्यूझीलंडमध्ये भारतीय संघाला जिंकून दिली. या 2 मोठी अर्धशतकं त्याने ठोकली. तिथून भारतीय संघ परत आल्यानंतर पुन्हा न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया इथे होते. न्यूझीलंडच्या मालिकेत त्याने सर्वाधिक धावा केल्या, पण ऑस्ट्रेलिया विरुद्ध खेळताना दिल्लीला त्याने एक कसोटी सामना जिंकून दिला त्यांनी आणि विश्वनाथने. तेव्हा सुद्धा अजित वाडेकर 91 धावांवर नाबाद राहिला. त्या बिचाऱ्याला त्याला शतक ठोकता आलं नाही, पण टेस्ट मॅच जिंकून दिली. खरं तर पुढची टेस्ट सुद्धा त्यांनी आणि विश्वनाथने जिंकून दिली असती, पण भारतीय संघ ते बाद झाल्यानंतर गडगडला आणि मग 1971 साली त्याचं आयुष्य बदललं. त्याचं स्वतःचं आयुष्याने बदललं तर भारतीय क्रिकेटचं आयुष्य बदललं. विजय मर्चंटच्या निवड समितीने त्याला कॅप्टन केला. आता त्याचा कॅप्टन होणं हा सुद्धा एक नशिबाचा भाग होता. पहा की त्यावेळेला 5 सिलेक्टर्स असायचे आणि ज्याला जास्त मतं तो निवडून यायचा. पतौडीला 2 मतं पडली आणि वाडेकरला 2 पडली आणि चेअरमन ऑफ द सिलेक्शन कमिटी जो होता दत्तारे तो त्या मिटिंगला आला नाही. असं म्हणतात की जर तो आला असता तर ते मत पतौडीला गेलं असतं आणि पतौडीच कॅप्टन राहिला असता. विजय मर्चंटने आपलं कास्टिंग व्होट टाकलं आणि अजित वाडेकरला कॅप्टन केलं.
1971च्या वेस्ट इंडिजच्या दौऱ्यावर आणि भारतीय संघ तिथून चक्क विजयी होऊन परतला. मालिकेतल्या पहिल्या कसोटीमध्ये भारताने पहिल्यांदा वेस्ट इंडिज विरुद्ध लीड घेतला. तोपर्यंत लीडसुद्धा घेतला नव्हता आणि वेस्ट इंडिजला फॉल ऑन दिला. 4 दिवसाची ती मॅच झाली होती, पण एक दिवस पावसात वाहून गेला होता. त्यांच्यावर दबाव टाकण्यासाठी कॅप्टन अजित वाडेकरने सुनील गावस्करला वेस्ट इंडिज ड्रेसिंग रूममध्ये पाठवलं आणि सांगितलं की आम्ही तुम्हाला फॉल ऑन देतोय. सोबर्स आणि हे ते वाक्य ऐकून शांत झाले. त्यांचा विश्वास बसेना. पण त्यांना समजावून सांगायला लागलं की नियम असा सांगतो की 5 दिवसाची मॅच जर झाली तर 200चा फरक लागतो, 4 दिवसाची मॅच झाली तर 150चा फरक लागतो आणि म्हणून फॉल ऑन दिलं. आणि त्या फॉल ऑनचा इम्पॅक्ट इतका झाला की पुढची टेस्ट भारतीय संघाने जिंकली आणि मग उरलेल्या टेस्ट मॅचेस सुनील गावस्कर आणि दिलीप सरदेसाई यांच्या बॅटिंगने आपण ड्रॉ ठेवल्या. 7 महिन्यात भारतीय संघ इंग्लंडला गेला. वेस्ट इंडिजमध्ये वाडेकरच्या धावा फारशा झाल्या नव्हत्या, पण इंग्लंडमध्ये 1971 साली लॉर्ड्सला तो एक अप्रतिम 85 धावाची खेळी खेळला. मास्टरली एक्झिबिशन इन द आर्ट ऑफ बॅट्समनशिप असं खुद्द विजय मांजरेकरने त्याच्याबद्दल म्हटलेलं आहे. त्या खेळीबद्दल त्याला पहिला बॉल जॉन स्नोनी जो टाकला तो बाउन्सर होता आणि अजित वाडेकरने तो हुक केला बाउंड्रीला आणि तिथून त्याने ठरवलं होतं की ह्या इंग्लंड संघावर आक्रमण करायचं. ती मॅच भारतीय संघ जिंकला नाही. खरं तर जिंकला असता पण पाऊस आला. पुढची मॅच ड्रॉ झाली आणि त्याच्या पुढची जी ओव्हलची टेस्ट होती ती ऐतिहासिक टेस्ट भारतीय संघ जिंकला. ह्या ओव्हलच्या टेस्टमध्ये दोन्ही डावात अजित वाडेकरने 40 ओलांडली आणि अत्यंत महत्त्वाच्या अशा धावा केल्या. दुसऱ्या डावात म्हणजे भारतीय संघ साधारण 171-72 धावांचा पाठलाग करत होता ना, त्यावेळेला पहिली विकेट गावस्करची 0वर पहिल्या बॉलवर पडली आणि अजित वाडेकर बॅटिंगला आला. काय प्रेशर असेल बघा. तोपर्यंत भारतीय संघाकडे जिंकण्याची कलाच नव्हती. पाठलाग कसा करायचा हे सुद्धा त्यांना फारसं नीट माहीत नव्हतं. अजित वाडेकरनी ती संध्याकाळ अतिशय सुंदर बॅटिंग करून काढली आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी पहिल्या ओव्हरमध्ये तो रनआउट झाला. पॅव्हिलियनमध्ये गेला आणि शांत चित्ताने झोपला. म्हणजे तो इतका गाढ झोपला की भारतीय संघ जिंकल्यानंतर केन बॅरिंग्टननी त्याला हलवून उठवलं आणि सांगितलं, अरे अजित तुम्ही जिंकलाय, जा आता तुला बाल्कनीत जायला लागेल, तुझे पाठीरागे तुझे चाहते आता जमा होतील तिथे. आणि अजित जागा झाला आणि बाल्कनीत गेला. मला खरंच आश्चर्य वाटतं. मला कधी कधी खोटं वाटतं. मी अजितला म्हटलं की अरे मॅचचा प्रत्येक बॉल आम्ही जगत होतो किंवा मरत होतो आणि तू झोपलास कसा, तुला शांत झोप कशी लागली. अत्यंत कूल असा तो कॅप्टन होता. म्हणूनच धोनी हा पहिला कॅप्टन कूल नाही, अजित वाडेकर हा खरा कॅप्टन कूल. त्या 1974च्या मानहानीकारक पराभवानंतर जेव्हा अजित भारतात परतला त्यावेळेला त्याचं लक्षात आलं की वेस्ट झोनच्या संघातून सुद्धा त्याला वगळलं. तो निराश झाला आणि त्याने निवृत्ती जाहीर केली, बेनिफिट मॅच घेतली आणि क्रिकेट सोडलं. अतिशय स्टायलिश अशा फलंदाजाचा तो हृदयद्रावक असा शेवट होता. अजित वाडेकरच्या संदर्भातल्या 2-3 गोष्टी मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे ही नेव्हर शर्ट हिज रिस्पॉन्सिबिलिटी. तो नेहमीच 3ऱ्या क्रमांकावर फलंदाजी लिहायचा. समजा दिवस संपायला 10-15 मिनटं असतील ना तर तो नाईट वॉचमन पाठवायचा नाही, स्वतः बॅटिंगला यायचा. मला अजून एक मॅच आठवते, मुंबई विरुद्ध बंगाल, की ज्या वेळेला बॉल स्विंग होत होता, बंगालने 387 धावा केल्या होत्या, मुंबईच्या पटकन विकेट्स पडल्या, अजित वाडेकर बॅटिंगला आला. पहिला बॉल स्क्वेअर ड्राईव्ह बाउंड्री, दुसरा बॉल हुक बाउंड्री आणि ते सुद्धा सुब्रता गुहासारख्या वेगवान गोलंदाजाला आणि ती मॅच मुंबईने जिंकली होती. कसोटीत सुद्धा त्यांनी हेच केलं. ज्या वेळेला एक हत्या नावाचा वेगवान गोलंदाज मुंबईत बॉलिंग टाकत होता त्यावेळेला मला त्यावेळेचे मुंबईचे प्लेयर सांगतात की त्याचा वेग पाहून अनेक फलंदाज घाबरायचे. त्याला सगळ्यात कॉन्फिडेंटली नेटमध्ये आरामात बॅटिंग करायचा तो अजित वाडेकर. विकेटवर गवत आहे, बॉल टर्न होते म्हणून अजित वाडेकरने आपल्या बॅटिंगचा नंबर कधीही बदलला नाही. रिटायरमेंटनंतर अजित वाडेकरला आयुष्यात अनेक गोष्टी मिळाल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या नोकरीत स्टेट बँकमध्ये तो सर्वोच्च पदाला पोहोचला. भारतीय संघाचा तो मॅनेजर कोच झाला, भारतीय संघाचा तो सिलेक्टर झाला आणि एक असं छान
कृतकृत्य असं जीवन जगून त्यांनी या जगाचा निरोप घेतला. ज्या दिवशी अजितने या जगाचा निरोप घेतला त्या दिवशी मी ढसाढसा रडलो आहे. मला आजही तो दिवस आठवतो. तो विनोद कांबळीचा खांदा आठवतो. त्याच्यावर डोकं ठेवून मी रडलो होतो आणि विनोदच्या डोळ्यातही अश्रू होते. कारण अजित हा आमचा सगळ्यांचा लाडका क्रिकेटपटू होता. 13 एपिसोड्स आमचे संपलेले आहेत आणि नवीन 26 एपिसोड्स घेऊन आम्ही पुन्हा तुमच्या समोर आलेलो आहे एका नव्या स्वरूपात. मला खात्री आहे की हा एपिसोड तुम्हाला आवडलेला असेल आणि पुढचे सुद्धा तुम्हाला आवडणार आहे. हे नवीन स्वरूप कसं वाटतं तुम्हाला ते आम्हाला कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा सांगा सबस्क्राईब करायला. कारण ही जी माहिती आहे ही माहिती कायम स्वरूपी आम्हाला यूट्यूबवर ठेवायची आहे पुढच्या पिढीसाठी.